श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 12वा। श्री गणेशाय नमः। जय जयाजी भगवंता, पालक नर हरीच्या सुता नर हरी रूपा, कंदर्प ताता अवतार अनंत मिरविशी, हरी आता पुढे ग्रंथ बोलवी बरवे रसभरित। मागील अध्यायी मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात पै गेला, उपरी जालिंदाराचा जन्म यज्ञ पुंडी उत्तमोत्तम, उपरी पश्चातापे करून पर्वत दरित निघाला, तेथे प्रकुटनी ज्वाळा मारी, तो परमस्नेहाचे नवाळी, अंकी घेऊन त्या काळी जन्मकथा सांगितली आहे। तुकी कथा श्रोती पूर्वाध्यायी संपली होती, आता पुढे अवधाना प्रती श्रवणार्थी निर्वावे। असो महाराज द्विमूर्धुनी सकळ जन्मांचा कथा सांगुनी, उपरी बोले कामना मनी, कोणती बाळा ती सांग। एरो म्हणे जी महाराज, कामना विरहित मन माझे आहे परी हितार्थ बुज, सकळ जाणसी तू ताता। या नरदेहाची झाली प्राप्ती, तरी सार्थक ओपी माझे हाती, नाही तरी आले तैसी जाती, ऐसे न करी महाराजा। जैसा उदक कुंभ साचार तेथे, तो जळ उसके जेथे तेथे, परी तयाचा विस्तार माहिती काही एक मिरवेना। तरी व्यर्थ जन्मुनी मरण, की लोहकाराची बाते करून, की भाडाईत ग्रंथी करचून, व्यर्थ क्षीण वृष बाते। तरी आता ऐकता आता मिरवैशी ऐशा पूर्ण वार्ता, ती ही भुवनान माझी सत्ता संजीवी तत्व संपादी। लोक म्हणती जालिंदर झाला, परी मेला नाही ऐकिला, ऐसे न करू देहाला जगी मिरवी घेत आता। ऐसे ऐकुनी या ज्वलन मवळी तुकावोनी डोलनी मान, म्हणे बाळाचे धन्य ज्ञान वयास मन नसे की। मग त्वरे तो द्विमूर्धुनी जालिंदराशी स्कंदी वाहुनी, अनुसूया नंदन स्थानी त्वरे जाऊन पोहोचला। तो त्या महाराजा अग्निनंदास अग्निसी पाहुनी झाला हर्ष, मग पुढे होऊनी हव्य वाहनास आलिंगले सुप्रेमे, म्हणे महाराजा मम दैवता, तेज पुंजी देवी सविता, कवन कामना वेदुनी चित्ता, येथे आलासी महाराजा। मग आळशियावरी ओघिला गंगोदकी चांग, की क्षुदिता धेनू लागुनी माग, पय पावन करतसे, की हितमाचे होता वेष्टन, कधी वटा आला होऊन, की मृत्यू समय पियुषची करवी आग्रहे, तेवी येथे झाली परी गंगा ओघळी आशा ओघिली आळशावरी। मग वैसुनी निकट शेजारी वर्तमान पुसतसे, म्हणी परी महाराजा द्विमूर्धन, हा कोणाचा आहे नंदन। एरी म्हणे पंचबाण शिवदेहीचा हा असे, की शिवदेहीचा कामश्रेष्ठ म्या दाहिला, हे बोलती स्पष्ट, परी जठरी रक्षिला होता वरिष्ठ आजपर्यंत महाराजा। मग बृहद्रव्याच्या यज्ञकुंडात प्रकट केले या देहाते, तस्मात महाराजा तुमचा सूत तूची आता संगोपी। तरी याते अनुग्रह देवनी जगी मिरवी सनातपणी, हा चिरंजीव असो शिवकामनी, मृत्यू कदा न पावो। प्रथम दशकर रेत वाहिला, मग जठरी त्यावरी जन्मला, तस्मात श्रेष्ठ उभय पक्षाला चिरंजीवी असो हा। जैसा लाभल्या रास पियुष, उपरी संजीवनी साह्य त्यास, मग तो निर्भय यमसदनास चिरंजीवी असो हा। मग तो निर्भय यमसदनास यमपाशी मिरवेल, क्रीत घृत शर्करेची पडता मेटी, नको कोण म्हणेल या कडवटी, या चंद्र अर्काची झाली बेटी, उजेड काही दिसेना। तेवी शिवकाम माझे जठर ऐक्य झाला श्रेष्ठागार, त्यात नारायण नवसाचार अंतरिक्ष संचारला। याही उपरांती काही का परी ऐका परी मौजी विराजल्या स्वामी करी, मग ते महात्म्य कवना परी जगा माझी काय वर्णावे। आधी सुवर्ण 16 दामी, त्यावरी सुगमे हेम करणी, जडित नवरत्न सुढाळ कोंदणी, ते कोण लेऊ म्हणेना, की आधीच सुगंध मलया गरम, मृगमद झाला असे त्यावरी शृंगारुनी सुंदर, कोण उठी घेईना। तस्मात ऐशा झाल्या गोष्टी वरद करीत वयात पोजेठी, मग जालिंदर मही पाठी कीर्ती सूर्य मिरवेल, परिते पावकी रसाळ वचन, वर्षते अमृत घनतेने चातक मन, तुष्ट झाले शरीरी। मग म्हणे जी महाराजा, पूर्वी ना आताची काम तुझा, परी 12 वर्ष विजय ध्वजा मजपाशी ठेवी, अवश्य म्हणून ज्वाळा मवळी, म्हणे रक्षणे आपणांजवळी, परी मज देखता हस्तमोळी, वरद करुणी मिरवावा। मग तो सुपात्र अग्निनंदन, अंकी घेत जालिंदर रत्न, सकळ कळांते सांगून, विकल्पासे नुरितसे, पहा हो कृपेची सतत नवाटी, वरदस्त स्पर्शिता मोळी, कर्णी ओपिता मंत्रावळी, अज्ञान काजळी विटिलेसे, परिमंत्राक्षार अंबुदाकार, पूर्ण संचारता कर्णपात्र, मग ती मही पिके विचित्र ब्रह्मपणे मिरविली। मग तातची तात अनुपम, चराचरादी स्थावर जंगम, एक रूपी सनातन ब्रह्म प्राप्ती मिरविली। ऐसा झाले या स्वतंत्र विचार, मग करुणी दत्तासी नमस्कार, महाराज तो वैश्वानर दृश्यपणे मिरविला। मग दत्तात्रयाने जालिंदर विराजले पर्वतगिरीधर, मग प्रेमे अभ्यासी चमत्कार दृश्य कळतील। मग सवे घेऊनी जालिंदरासी, नित्यगमन करी महिसी, स्नान करुणी भागीरथीसी, विश्वेश्वरासी नमितादी, तेथुनी भोजन पांचाळेश्वरी, भिक्षा मागावी कोल्हापुरी, निद्रा जयाच्या मातापुरी, माहुरगड मनविताती। असो ऐसे 12 वर्षात नाना सहस्र हंसी घेत,
प्रवीण कळी बाळ समर्थ विद्या भंडार भरून या जालिंदराचे दास्य पाहुन घडी घडी आल्हाद पावे मन सकळ विद्येचे रत्न तया लागी भूषणाते वातास्त्रादी जलदास्त्र अग्नेस्त्र धूमास्त्र वाताकर्षण कामास्त्र पर्वतास्त्र निविदिले वज्रास्त्र आणि वासव शक्ती नागास्त्र प्राणाहुती खगेंद्रास्त्र प्रतापशक्ती मोहनास्त्र सांगितले निर्वाणास्त्रादी संजीवनी रुद्रास्त्र आणि प्रळयाग्नी विरक्तास्त्र कामासनी मोहनास्त्र सांगितले दानवास्त्र देवास्त्र पूर्णोत्तम काळास्त्र निर्विधी यमादिदम स्तवनास्त्र गती उत्तम जिंकू शके ब्रह्मांडा कार्तिकास्त्र ब्रह्मास्त्र विभक्तास्त्र जारणास्त्र शापास्त्र आणि वर्णास्त्र शरास्त्र ही शिकविले पै ऐसा 12 वर्षात सकळा श्री प्रवीण केला नाथ आयुष्य वैश्य गमनार्थ सकळ विद्या निरूपल्या रसायनादी किमयागर वेद व्याकरणादी निपुण शास्त्र नाटके संगीतकार जे स्वर गंधर्वादी लाजवी ज्योतिषी सहायक सरसंधान कोकशास्त्री झाला प्रवीण कामकदंड गुण ओढण शास्त्राधारे पै केला जलतरणादी चातुरिक कविता वैदिकी रत्न लक्षण संहिता ब्रह्मज्ञानादी निपुण अर्था बोला तैसे चालतसे ऐसे सकळ कळा कुसरी सद्विद्येचा पूर्ण भंडारी करुणिनिका परीक्षे परी जगा माझी मिरविला या परी झाली या पूर्ण पुढे दैवता आराधून वरोपावया कारणे जालिंदर उतरली मग तो स्तवनी वैश्वानर पुढे गेला तयाच कुमार प्रत्यक्ष होता जालिंदर सद्विद्येसी दाविले पावनी विद्या पररत्न मान तुकावी द्विमूर्धन धन्य धन्य हा अग्निनंदन वारंवार म्हणत असे या अपराग्निसूत म्हणे महाराज ऐका मात पूर्णपणे जालिंदरनाथ स्वद्विदेश पै झाला यावरी झाला परी एक वचन एक उरले आराधन देवनी दैवत करुणी द्यावे प्रसन्न वरा लागी महाराजा तरी सकळ देवतांसी नेवनी भेटवी जालिंदरासी बोल स्वीकारुनी पूर्णतयासी बैसवावे महाराजा मग अवश्य म्हणून वैश्वानर स्कंदी वाहिला जालिंदर भुवनत्रयी समग्र फिरुनी ओळख दैवते असो ती स्थाने दैवते नामे सांगता वैकरी सुमद्धमे तरी दुवार कथा ग्रह्य महात्मे पडत आहे महाराजा पूर्वी मच्छिंद्राचे कारणी निरोपिली स्थान दैवते नामी नागपात्रे अश्वत्थ धामी सूर्यकुंड उपदेशिले जे जे मच्छिंद्र केले संधान सकळ देवते प्रसन्न ते दाविले द्विमूर्धने वरा लागी ओपिले 52 विराजी जळ देवता पाताळ भुवनी स्वनाता तितुक्यांसी करुणी प्रणिपाता वरा लागी ओपिलसे परी दैवत वर देवनी त्यासी सांगता झाला पूर्ण तपासी तेने पावेले सकळ सिद्धीसी ऐसे सकळ वदलेसी ते ऐकुनी द्विमूर्धन पाहता झाला बद्रिकावन ते 12 वर्ष नेम करून तपा लागी बैसला लोहकंटकी चरुणांगोष्ट वातग्रहणी आहार पुष्ट मुखी राम नाम पाठ ब्रह्मदृष्टी निर्मिलेसे तवद्याच्या आचाट तप पाहून दैवते दुःखपती झाली मान आपुलाले वाहली आरोहण करुणी आली तरी तया ठाया ब्रह्मा विष्णू महेश्वर अनेक देवते आली अपार तपशांती करुणी साचार स्थानी गेले आपुलाल्या बद्रिकाश्रमी बद्रीनाथ तेने उभयता सुता आपुल्या जवळी तरी रात्र ठेवणे घेतलसे ते ठेविले परी भविष्यकथून सांगता झाला पंचानन सत्य लोकाते ब्रह्मभुवन ते वर्तले विपरीत म्हणाल ते कोणत्या रीती ब्रह्मतनया सरस्वती 12 वर्ष दिव्य मूर्ती लेखिलीसी शृंगारी जिचे मुख पाहता भद्र रेखला वाटे पूर्णचंद्र कैश कुरळ आकाशमंद वेष्टित वाटे पाहता की यावरी पूर्ण आणि गैवती शृंगार रेखला हेम मुक्ती ते मुक्त न वाटे नक्षत्र पात्री शृंगार राते मिरविले अपार रत्नी आगळा स्कंद वेष्टित बहुरसाळा तीही भोळी रत्न केळार नक्षत्रासम मिरविले कंचुकी वेष्टन दाट करून त्यात कंदुका समान इंदू तरणी कूच विराजती हृदयस्थानी चीरमद्रा ते मिरविते ऐसे तनय पाहता दृष्टी तो कामोदीला सहज पोटी मग विधी नो हे तो अविधी परमेष्टी कुबुद्धी ते संचारला तो कामबळे उन्मत कुमारी लागे धावत धावता धावता वीर्यपात झाला विधीचा ते दवा वातचक्र सवळणे बुंद पावला महिमाट परी हिमाद्रीचे बनिया चाट दिग्गजे एक निजलासे निजला परी कर्णरंध्रात येवनी पडिले बिंदुरेत त्या रे त्यांचे जीव व्यक्त प्रबद्ध नारायण संचारला परी त्यात लवटले बहुत दीन झाले चतुरावृत्ती युग प्रमाण द्विजा लागी नाही मरण चिरंजीव असती ते अष्टदिशी अष्टदिग्गज महादिशी ते महाराज त्यातील एक होते जे पुन्हा निजला आहे महाराजा प्रबुद्ध नारायण विख्यात अवतार दीक्षा देह स्थित त्या दिग्गजाच्या कर्ण विवरांत सुशोभित आहे की बालतनु बालकर करणी हरिते पाहावे निजयनी तो जालिंदरे शिष्य करुणी महिलागी मिरवावा कर्णोदय त्याचा झाला म्हणून बदला ते तुके पूर्व परी गज केवी विदारावा मालागी दाखवा जैसी उदया आलेली गोष्टी तैसी दाखवा प्रत्यक्ष दृष्टी सूर्यजय द्रथ पाठपोटी मिरवावा महाराजा फार वरवे उत्तम झाले एकटे महितम नानुले त्यात पुष्टी रक्षक वले निर्माण केले महाराजा तरी आता कृपा करून दाखवावे गजस्थान अवश्य म्हणून उमार मन त्रिवर्गादी चालले त्रिवर्गाचे तेज अद्भुत दिशा व्यापली शिरले गगनांत जेवी चंद्र सूर्याचे तेजांत अग्निसंचार संचरे तिसरा की एक रुद्र एक विष्णू तिजा उदेला कमाळ धनु की चंद्राचळ द्रोणावळ घनु मंद्राचळ तिसरा पैकी
ती एक शुक्र बृहस्पती, त्यात कचेश्वर मूर्ती, की अमृत संजीवनी युक्ती, तिसरा अमर मिरविला, की परमायिक परिसची एक चिंतामणी, तिसरा निगत प्रताप खानी, ऐसे त्रिवर्ग हिमाद्री स्थानी प्रवेश करते पै झाले. तो पहिला हिमाद्री पर्वती, दिसे शेवटी दिग्गज मूर्ती, महाविक्राळ स्थूळवट शक्ती, पर्वतासमध्ये केला देखदाची उमावर म्हणे हा गज प्रताप तीव्र, कदानो हे मही स्थिर माजविल समरापणासी, तरी तयासी कैसी युक्ती करावी न राहे स्थिर गती, मग जालिंदर तीव्र युक्ती बोलत झाला शिवाते, हे महाराजा उमावर माझ्या मस्तकी व्रत कर, अग्नि सुते ठेविला तोर त्याचा चमत्कार पाहता, ब्रह्मांड मिळविला तीव्र पाणी, तेही हिसावेल शूल पाणी, मग त्या गजाची अपार करणे कोठवर उभे उरे महाराजा, प्रळयकांत वृत्तांत क्षमे तोही शांत वेल उत्तमोत्तम, ते दिग्गजा तीव्रता प्रक्राम कोठे असेल महाराजा, वातगती चक्र राहटी, तेही कुंठित होईल जेठी, मग मित्र संदन भवकोटी स्थिर कैसा होईल, तन्यायी ब्रह्मांड जिंकिता पावे हा गज कान स्थिरता, तरी महाराज चमत्काराता निदरोष्टी विलोकी, मग कक्षे माझी भस्म जोळी करतर्जनी चिमुटी ओळी, मोहनास्त्र तदुन काळी जपता झाला महाराज, मोहनास्त्र मागे पवित्र प्रेरिता झाला स्पर्शास्त्र, जपुनी अशुद्ध मंत्र भस्म चिमुटी होती सोडित असे, तव ते अस्त्र होता व्यक्त तीव्र पणी गज झाला शांत, यावरी मही चरण चतुर्थ सदृढ व्यक्त झाला तो, मग म्हणे शिवासी दाता सहित त्याची असावे स्वस्त चित्त, मी करीपाशी जाऊन त्वरित कानी पाते आणि ती, ऐसे ऐकता वागुत्तर अवश्य म्हणून श्री शंकर, मग तो तेथुनी जालिंदर गजापाशी पातला, परिमोहनास्त्र प्रतापवंत सर्वांगे गज झाला शांत, निकट होऊनी दयाचे त्वरित आदरोक्ती बोलते, म्हणे वारे धीरपण कोणी नसे तुझ समान, तुझे करणे दिव्य रत्न महासिद्धीने निर्मिले, हाक मारुनी बोलते ते म्हणे प्रबुद्ध नारायण समर्थ, गजकर्णी होऊनी व्यक्त अवतार दीक्षा मिळविली, तरी आता धडकर्णी कर्ण सोडून ये बाहेरी, तुरते नाम या देहापरी कर्ण कानिपा साधत असे, ब्रह्मवीर्य कर्ण उत्पत्ती म्हणून नाम तुझ प्रती, तू तव कानिपा सर्वज्ञ मूर्ती दृश्यमान होय का, ऐकुनी जालिंदराचे वचन बोलता झाला विधी नंदन, हे महाराजा गुणानी धान स्थिर असावा माहिती परे, मग त्वरे होनी कर्णद्वारी दृष्टी पाहे ब्रह्मचारी, सहज करून उभयकारी नमस्कारी प्रेमाने, षोडशवर्णी वयमान वाळतनुदय दीप्यमान, तयाचे तेजे सकळ कारण तेजा माझी डवरले, मग जालिंदरी देवनी हस्त खाली उतरिला कर्ण सूत, ते स्कंदी पाहुनी प्रेमे स्नेहवरित शिवपाशी पातला, संगीत स्कंधीचा अवतरुणी ठेवी महिषी, म्हणे कानिपा सर्वज्ञ राशी, नमस्कारी उमावरासी विधिवंता महाराजा, त्याते मुनी जनका समवेत द्विमूर्धनी आजी त्यात नमस्कारोनी त्वरित श्रेयवंत होई का, मग शिवासी करुणी नमस्कार, उपरी नमेला वैश्वानर, त्यावनी प्रीती अतिथोर जालिंदर नामेलासे, उपरी अत्यंत स्नेहवरिती शिवे गवळुनी सप्रेम असती, आपले अंकी बाळमूर्ती कर्ण कानिपा बैसविला, परमप्रीती अति लालन घेतले बाळाचे चुंबन, मग जालिंदरा बोले वचन बाळ देई अनुग्रह, तव अनुग्रह झाल्या पोटी मोडील अज्ञान दशाराहटी, सकळार्थ विजय पोटी कर्ण कानिपा मिळवेल, जैसा होता अर्थोदय अंधकार पावे विलय, ते सकळ जनांचे हे व्यवसाय अन्याय वाळे करावे, की द्रव्य असता गृही भरती, मग सकळ व्यवसाय तया सुचती, तन्याय कृपाळ मूर्ती बाळा लागी करावे, ऐसे कुणी आदिनाथ वचन जालिंदर तो तुकावी मान, मग तोची घडी क्रियामंडन सकल्पात्मा आव्हानी, तन्मन धन काया वाचा त्याग केला दुर्गुणांचा, तो संकल्प निकल्प साचा गुरु राजवंदिला, मग वरदहस्त स्पर्शोनी चंद्रमौळी करणी, ओपिली मंत्रावळी तेने सगळा ज्ञान काजळी, फिटवणी गेली तत्काळ, जैसा सदरी लाविता दीप, तीव्रतमाचा होय लोप, देवी मंत्र वैजी समान, अज्ञान कर्दमपन निवटिका, व्यक्ताव्यक्त सकळ भास पूर्ण झाला विजयपणास, मग चराचरी माझ्याची वास एक रूपे वत्ससे, ब्रह्मदृष्टी संकलित कोण दृश्य गुरुमुखे करून, ते हरी रुद्र ब्रह्मरूप चैतन्य एक रूपे मिनले, असो ऐशी होता राहटी, मग उठते झाले चतुर्थ जेठी, पदी चालता मही पाठी भद्राश्रमी पातले, मग सुसुमनी द्विमूर्धन युक्ती सांगे जालिंदरा कारण, बारे जे का दत्तवचन कानी पाते समर्पी, तैसे सांगुनी स्वयंयुक्ती दृश्य झाला दाहक मूर्ती, वरी सादृश्यपणे उमापती षण्मासी त्याते मिळविला, परिषण्मासा दिनांमा जारी, दत्तकृपेची विद्या लहरी, साठवणी कानिपा अंतरी केला भंडारी विद्येचा, सकळ अस्त्री केला प्रवण, परी संजीवनी अस्त्र दैदिप्यमान, त्यात दुसरे वातारकर्षण जालिंदर रक्षिलसे, म्हणाल करोनी रक्षण सांगितले सकळ विद्येचे कारण, तरी तुकेच रक्षावयास संशय कोण जालिंदर आवदेल हो, तरी संशयाचे कारण गजकर्णी झाला जन्म, तया स्थानीचा उत्तम गुण उभयंता चामिरवेल, दांभिक बुद्धी संस्कार पावली जालिंदर, वाताकर्षण संजीवन मंत्र अस्त्र भिन्न रक्षिले, परी सकळ स्त्री झाला निपुण, मग बोलता झाला उमा रमण, अस्त्र देवता करुणी प्रसन्न कानिपाती देई का, मग स्तवनास्त्र जपुनी त्वरित बोलाविले, सकळ दैवत इंद्र वरुणी अश्विनी सहित महिलागी उतरले, दानव मानव प्रतापवंत अतळ वितळ पातळी जे विख्यात, नवनागकुळे वंशवंत
तेही पातले ते ठाया. चंद्र सूर्य गण गंधर्व यक्ष किन्नर आले सर्व. विष्णू सहित कामोद्भव मही लागी उतरले. खगेंद्रा सहित प्लवंगम येता झाला. दाशरथी राम अवतार दक्ष विष्णू दशम अवतार दश अवतारी मिरविला. 52 वीरचळ देवता शंखिनी डंकिनी कालिका सहिता. अष्टभैरव गणपाता नाथा गजानन मिरविला. ऐशी देवता वर्णू किती मृत्यूलोकी पूर्ण विख्याती. 33 कोटी संख्या बोलती दृश्य झाले दुःखी तुकेही. असो ऐशा समुच्चया कारणे त्यासी जालंधर करीन मन. बुद्धांजली सर्वा जोडून बोलता झाला तक्षणी. म्हणे महाराज कृपामूर्ती कानिपा मिरविला सद्विद्ये प्रती. ते योग देवनी निर्भूती कार्या लागी वर्तावे. ऐसे ऐकुणी त्याचे वचन दैवती बोलती सकळ जाण. तुझा आम्ही व्रत प्रमाण सिद्धी ऐसे सिद्धिधलेसे. दिदले परी कवनार्थी श्री पावकाच्या मोहाप्रती. आणि अग्निसुत तुम्हा प्रती विद्यानाथ झालासे. ऐसे उभयांच्या भिडे करून तुम्हासी दिदले वर प्रदान. परी पुढे आणि का कारण वर मिळत नाही जी. तेथुनी तुम्ही पुढती शिष्य सकळ अगणित मिळती. तितुक्यांसी सद्विद्ये प्रती वर किती ओपावा हो. बरे म्हणाल का वाईट परिवरण ओपू आम्ही स्पष्ट. मानाल तैसे महाश्रेष्ठ दुःख देही आपुल्या. ऐसी म्हणून विमानी वैसती झाली तक्षणी. ते जालिंदर दृष्टी पाहुणी परमचित्ती क्षोभला. म्हणे माझा अनादर करोनी जाता स्थानावर. परी माझा चमत्कार निज दृष्टी पाहावा. परी करी कवळुनी भस्मची मोठी. वातास्त्र प्रेरिता झाला जेठी. तेने करून वापोटी प्रेरक झाले वातास्त्र. ते वातास्त्र अति तीव्र प्रकट होता वातचक्र. ते सकळ विमाने नभावर भ्रमण करती वाताने. ते पाहुनी गंधर्वनाथ गुणी गांडीव नविता सिद्ध. आदी देव सुरुवाती नमस्त सज्ज केले सायके. मग नाना श्रेय पुनी युक्ती शर सोडिती नाथावरती. ते पाहुनी जालिंदर जती निवारण करी सर्वांचे. पर्वतास्त्र गंधर्व प्रीती प्रेरिती. वज्रास्त्र प्रेरी अमरपती. यक्ष अग्निस्रवे अग्निस्त्रे सोडिती जळदास्त्र वरून तो. धुम्मास्त्र अश्विन देव नागास्त्र प्रेरिती सकळ दानव. ऐशी अस्त्रे बहुत गौरव बहुतांनी ती निर्मिली. परिहरी आणि हर दृष्टी पाहता चमत्कार. पुढे म्हणती पुढे कैसा विचार निज दृष्टी पाहू की. ऐशी अस्त्रे प्रेरिती बहुत ते पाहुनी जालिंदरनाथ. मग सकाळी अस्त्रांवरी मोहनास्त्र विजिता झाला महाराजा. ते मोहन अस्त्रांतरी प्रवेशनी कर प्रताप. बाहेर जालिंदरा ते अवलोकन करी नमुनी जात असे अस्त्र. ऐसे अस्त्र सकळ आले परी जालिंदरा नमुनी गेले. परी पर्वतास्त्र युक्त केले निवटेले वातास्त्र ते. मग विमाने होऊन स्वर्गी स्थिर समूळ आटले वातचक्र. मग एका एका बोलती उत्तर कैसा विचार करावा. जे जे अस्त्रे प्रेरितो आपण ती जे ते जाती नमुन. तरी आता शस्त्रे घेऊन महिलागी उतरावे. तीव्र शस्त्र घाते करून द्वंद्व मुखाते करावे आव्हान. मग तयाचा घेऊनी प्राण स्वर्गवासी करावा तो. ऐसे मानले सर्वांची ती विमाने उतरली महीवरती. मग मुद्गल फारश अंकुश शक्ती घेऊन या धावले. त्रिशूळ खग भाले तोमर फरश मुरस कपाडू कट्यार. गदा चक्र बरची यंत्र दारुकादी उभवले. गुप्ती भाले असिलता. 80 शस्त्रे किती वर्णिता. असंख्य रूपी प्राण येता घेऊन या धावले. ते पाहुनी जालिंदर सोडता झाला कमिनी अस्त्र. कामिनी अस्त्रावरी पवित्र कामास्त्र प्रेरिले. कामिनी अस्त्र प्रकट होता अगणित स्त्रिया तेज भरिता. उदया पाहुनी काम वार्ता दशवर्ता रायासी. परित्या स्त्रिया कैशा रंभे उन शतगुण ऐशा. भ्रुकुटी सायक नेत्र कटाक्षा शर सोडिती कामाचे. तया मागे कामास्त्र सर्व हृदय रिगुण पवित्र. ते लंपट होनी सर्वत्र प्रणय युद्धा उसळले. मग एकाएकींच्या ध्यानी लागुनी करती नम्र विनवनी. तव त्या पळती रानो राणी हेही धावती त्या मागे. परिपत्रिकाश्रमी पत्रित त्या ते वर्णिता नसे पारू. की वाट दावी कंटका परू. तया माझी रेगाल्या तव त्या कमी कंटकवनी. बरदू ते जाती वेदुनी. ते देवही तैसे तरू कवळुनी वृक्षांवरी वेदती. एक वृक्षावरी एकावरी तैसे एक वेधले तयावरी. निकट जावनी विनंती करी वश्य होऊ मनवनी. सकळ वृक्षा गेले वेदून. ते पाहुन जालिंदर नंदन. मग स्पर्शास्त्र मंत्र जपून भस्मची मोठी सोडत असे. स्पर्शास्त्र प्रकट होता सकळ कामिनींसी झाला प्रेरकता. ते पाहुनी कामिनी तत्वता उड्या सोडिती माहिती. तयांची मागे देव भले उड्या सोडिती अति वहिले. परी स्पर्शास्त्र पदांते धरिले तर शाखे ते कवळुनी. मग खाली मौळी वरते पद. मध्यस्थी लोंबती देववृंद. मुकुटमयी ते पडुनी बद्ध. कबरी मोकळी हे लावे. जैसे सुग्रीव पक्षांचे घर. तरुसी लोंबती दिसती अपार. की धन उशे शाखेवर वडकाळिका झोंबती. तन्याय तरुवर देव उपराटे झोंबळ झोळकंबे घेती. ते पाहुनी उमापती रमापती हास्य करती गदगदा. मनती बरवे झाले मौज. ऐसा मिळाला नाही भोजन मारिता. सकळ ज्ञान काज बरे जाणून या घेतले. मग स्त्रिया तळवटी काम करत्या झाल्या शेवटी. सकळांची चीर पेडुनी करपुटी नग्न शरीरी मिरवतसे. सकळ वस्त्रे जालिंदरापासी स्त्रिया अनुनी करशी राशी. मग शालिंदर कानिपाशी हळूशी गुणे सांगत असे. देव सकळ झाले नग्न त्याते निसवनी. येई वसन मग तू कानिपा घेऊन वसन. ज्यासे त्यासे नेसविसी. नेसविता देव बोलत अहो गुरुजी करणी विपरीत विध्वंस
सले असे सामर्थ्य योग्य अयोग्य दिसेना. ज्यांची ब्रह्मांड भरी कीर्ती ते तरू लागी कैसे लोंबती ऐसे म्हणून तयापती वसना लागी परिधानी. म्हणे महाराजा गुरुशी चोरून तुम्हा परिधानी तो गुप्त वसन तरी हे ऐसे वर्तमान बोलू नका करू ते. वसन नेसल्या उपरी पायवंदी उभय करी बाळ ठेवणी पदावरी आणि जाता पुढारा. मग काणी पाची नेत्र भक्ती पावनी तुष्टले देव चित्ती मग प्रसन्न होणी वरद असती वरा ओपितो कृपेने. मनी करुणी दृढ विचार विना दिदल्या वाचनीवर सोडणार नाही जालिंदर कृत निश्चय असे. ऐसा निश्चय करून चित्ती प्रसन्न चित्तेवर ओपिती जे जे अस्त्र दयाची शक्ती आम्ही मिळवून इच्छे. मग सकाळी देवनी वर प्रदान कानिपा केला वर्धवान ते कुणी पावकनंदन विभक्तास्त्र सोडित असे. विभक्तास्त्र होता प्राप्त सकळ देव झाले मुक्त सावरुनी वस्त्रभूषणा ते नातापाशी पातले. मग सर्वत्री करून नमस्कार म्हणती तव सुता दिधलावर सकळ अग्नी साक्षात्कार आम्ही म्हणून निजांगे. उपरी बोले जालिंदरनाथ पुढे करीन सावरी कवित्व त्या ते साह्य तुम्ही समस्त कृपा करून असावे. मग अवश्य म्हणून वचन देती साह्य असो तव कविती ऐसे बोलून स्वस्थाना जाती विमानारूढ होऊन यावरी रमावार आणि उमावर कानिपा आणि जालिंदर बद्रिकाश्रमे होऊन स्थिर 3 रात्र राहिले तेथे. तेथील स्वाद झोंडी सूत पुढे सांगितलं यथाच तिथ नरवर यंशी नामे जाते मालू ऐसे वदवाती. स्वस्तिक श्री भक्ती कथासार संभक्त गोरक्ष काव्य किमयाकर सदा परिचित भाविक चतुर. 12 अध्याय घोडा.